सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। शनिवारी मध्यरात्रीपासून कणकवली शहरासह ग्रामीण भागात वादळी वारे आणि पाऊस सुरू झाला होता। एवढी मोठ्या प्रमाणात आलेल्या वाऱ्यामुळे शहरातील चौंडेश्वरी मंदिर नजीक नगरसेवक बंडू हरणे यांच्या घरावर रुद्राक्षांच्या झाडाची मोठी फांदी पडली। यात घराची कौले फुटून घराचं नुकसान झालंय।